Hello everyone. Anikant Education Societies, Tulzaram Chaturchand College of Arts, Commerce and Science, Baramati. Myself, Mr. Prashant Devidas Pawar. This is the second session of 11 Science Mathematics paper number 2, chapter Complex Numbers. विद्यार्थी मित्रांनो, लास्ट सेशन मध्ये आपण कॉम्प्लेक्स नंबर या चॅप्टरचा जो पार्ट स्टडी केला आहे त्यामध्ये कोणकोणते पॉइंट्स स्टडी केलेले आहेत ते आपण पाहूया. पॉइंट्स डिस्कस्ड इन प्रीवियस सेशन. फर्स्ट इज नीड ऑफ इमॅजिनरी नंबर. इमॅजिनरी नंबर म्हणजे काय आणि त्याची काय गरज स्टडी करण्यासाठी होती आपल्याला हे आपण पाहिलेलं आहे. x² + 1 = 0 किंवा क्वाड्रॅटिक इक्वेशन्स जे आहेत x² = -4 x² = -a² असे जे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स असतील एक्सच्या व्हॅल्यूज फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला √(-1) म्हणजे i हा नोटेशन घ्यावा लागला आणि bi वेअर b इज रियल नंबर या पद्धतीने आपण तो इमॅजिनरी नंबर कन्सिडर केलेला आहे. पुढे डेफिनेशन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर आपण स्टडी केली. द कॉम्प्लेक्स नंबर इज डिनोटेड बाय लेटर z and expressed as z is equal to a plus ib, where a and b belongs to set of real numbers and I is equal to √(-1). तिथून पुढे a = 0 असेल तर प्युअरली इमॅजिनरी नंबर, b = 0 असेल तर प्युअरली रियल नंबर, त्यानंतर दोन्ही 0 असतील तर 0 कॉम्प्लेक्स नंबर हा देखील पार्ट आपण स्टडी केलाय. त्यानंतर एक्झाम्पल्स ऑन आयडेंटिफिकेशन ऑफ रियल अँड इमॅजिनरी पार्ट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे तो a + bi मध्ये रियल पार्ट जो होता तो a आणि b जो आहे तो इमॅजिनरी पार्ट हे कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचे याची एक्झाम्पल्स आपण मागच्या लेक्चरला स्टडी केलेली आहे. लास्टली अल्जिब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स याच्यामध्ये इक्वेलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स हा पार्ट देखील आपण स्टडी केलाय. Two complex numbers z1 and z2 are equal if their corresponding real parts and imaginary parts are equal. Okay? Today we learn the second point in algebra of complex numbers, that is conjugate of complex number. What is the meaning of conjugate of complex numbers? So see here. This is a very simple concept. Complex number can be written in the form of a plus ib. The conjugate of a plus ib is given as a minus ib. काय चेंज केला इथे तर b जो आहे इमॅजिनरी पार्ट आहे आणि a हा रियल पार्ट आहे तर रियल पार्ट ॲज इट इज लिहिला आहे. पुढे इथे चेंज पहा, प्लसच्या जागी इथे मायनस केलेला आहे. So that is we have to change the sign of imaginary part of the complex number a plus ib. म्हणजे a plus ib या कॉम्प्लेक्स नंबरच्या मध्ये जो इमॅजिनरी पार्ट आहे b त्याचं साइन फक्त चेंज करायचंय. तो म्हणजे प्लस असेल तर मायनस आणि मायनस असेल तर प्लस होईल या ठिकाणी. त्याला म्हणायचं कॉन्जुगेट ऑफ गिवन कॉम्प्लेक्स नंबर. सो इफ z इज कॉम्प्लेक्स नंबर then conjugate of z is denoted by z bar. इथे दिसतंय आपल्याला की टॉपला जो आहे z च्या टॉपवर स्मॉल लाईन इथे दिसते आपल्याला. तर अशा पद्धतीनं आपण कॉन्जुगेट ऑफ z हे z बार ने डिनोट करू शकतो. काही एक्झाम्पल्स पाहूयात विद्यार्थी मित्र. राईट द कॉन्जुगेट्स ऑफ द फॉलोइंग. पहा टॅब्युलर फॉर्म मध्ये दिलेले आहेत, सिरियल नंबर्स आहेत. कॉम्प्लेक्स नंबर्स तुम्हाला आता मी 1 by 1 देईन आणि याच्यामध्ये आपल्याला हे कॉन्जुगेट्स काढायचे आहेत. कॉन्जुगेट ऑफ z इज इक्वल टू z बार. प्रत्येक कॉन्जुगेट हा z बार ने डिनोट केला जाणार आहे. तर आपण पहिल्यांदा z कॉम्प्लेक्स नंबर फर्स्ट घेऊया. 3 + i. सो हियर रियल पार्ट ऑफ 3 + i इज 3 अँड इमॅजिनरी पार्ट टेक दिस ॲज 1. या ठिकाणी तो दिसत नाहीये याचा अर्थ तिथे 1 असणार आहे. So we have to change the sign of imaginary part to find the conjugate. मग काय येईल 3 as it is ठेवावं लागेल.
1चं साइन आहे इथे या ठिकाणी प्लस, सो वी हॅव टू टेक मायनस, म्हणजेच 3 minus I is the conjugate of 3 plus I. Next one, second example, square root of 5 minus I. Real part is square root of 5 and imaginary part is minus 1. Okay, minus 1 हा imaginary part आहे. पुन्हा याचा कॉन्जुगेट लिहायचा आहे, तर तो कशा पद्धतीने लिहिता येईल? स्क्वेअर रूट ऑफ 5 प्लस I, इमॅजिनरी पार्टचा फक्त साइन चेंज केला. नेक्स्ट थर्ड वन, मायनस स्क्वेअर रूट ऑफ 5 मायनस स्क्वेअर रूट ऑफ 7I. याचा जो कॉन्जुगेट आहे तो आपल्याला कशा पद्धतीने लिहिता येईल? पहा, मायनस स्क्वेअर रूट ऑफ 5 हा रियल पार्ट आहे, मायनस स्क्वेअर रूट ऑफ 7 हा इमॅजिनरी पार्ट आहे. तर याचा आपल्याला कॉन्जुगेट घ्यायचा आहे, म्हणजे तो येतो याचा मायनस स्क्वेअर रूट ऑफ 7चा साइन चेंज करावा लागेल, म्हणजे प्लस येईल. सो मायनस स्क्वेअर रूट ऑफ 5 प्लस स्क्वेअर रूट ऑफ 7I. फोर्थ एक्झाम्पल, 5I दिलेला आहे. दिस इज प्युअरली इमॅजिनरी नंबर. 5I कॉन्जुगेट जो असणार आहे तो या ठिकाणी 5 हा इमॅजिनरी पार्ट आहे, सो -5 आपल्याला कॉन्जुगेटमध्ये लिहावं लागेल, -5I. ओके. फिफ्थ एक्झाम्पल, नाव मायनस स्क्वेअर रूट ऑफ -5. पहा आता इथे कशा पद्धतीने लिहिता येईल? हा मायनस तसंच राहील, स्क्वेअर रूटमध्ये -5 आहे, -5 स्क्वेअर रूट मधला आपल्याला स्प्लिटअप करता येईल, तो म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ 5 इंटू स्क्वेअर रूट ऑफ -1. मग स्क्वेअर रूट ऑफ 5 तसाच लिहिता येईल आणि स्क्वेअर रूट ऑफ -1 कॅन बी रिटन ॲज I. सो मायनस स्क्वेअर रूट ऑफ 5I आला. पहा, अजून आपण कॉन्जुगेट काढलेलं नाहीये, हे सिम्प्लिफाय करून घेतले अगोदर. मग मायनस स्क्वेअर रूट ऑफ 5I याच्यामध्ये रियल पार्ट नाहीये, 0 आहे, मग हा प्युअरली इमॅजिनरी आहे. मग याच्यामध्ये इमॅजिनरी पार्ट मायनस स्क्वेअर रूट ऑफ 5 आहे, मग याचा कॉन्जुगेट जो येईल तो प्लस स्क्वेअर रूट ऑफ 5I आला. पहा. नेक्स्ट एक्झाम्पल, कॉस थिटा प्लस I साइन थिटा. या ठिकाणी कॉस थिटा हा रियल पार्ट आहे, साइन थिटा हा इमॅजिनरी पार्ट आहे. जेव्हा साइन आपण चेंज करणार आहोत त्यावेळेस इथे येणार आहे इमॅजिनरी पार्टची साइन चेंज केली पाहिजे. सो साइन थिटाचा साइन इथे चेंज करूया, कॉस थिटा मायनस I साइन थिटा. अशा पद्धतीनं हा कॉन्जुगेट ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर ही जी कन्सेप्ट आहे त्याच्यावरची एक्झाम्पल्स आपण सोडवलेली आहेत. नाव लेट अस सी सम प्रॉपर्टीज ऑफ conjugate of complex numbers. Okay, properties of conjugate of Z, that is Z bar. First property कि बा Z is equal to 2 plus 3I consider केला, right? Then what is the conjugate of 2 plus 3I? So it is 2 minus 3I denoted by Z bar. आता पहा विद्यार्थी मित्र, Z चा कॉन्जुगेट हा Z बार आला आहे. आता मी जर Z बारचा पुन्हा कॉन्जुगेट घ्यायचा ठरवला तर पुन्हा याच्या इमॅजिनरी पार्टचा साइन चेंज केला पाहिजे, म्हणजे कॉन्जुगेट ऑफ Z बार. ओके, हा कॉन्जुगेट ऑफ Z आहे, पण Z बारचा पुन्हा जर कॉन्जुगेट घेतला -3 हा चेंज होऊन +3 होणार आहे. याचाच अर्थ Z बारचा कॉन्जुगेट हा पुन्हा Zच मिळणार आहे, राईट? सो कॉन्जुगेट ऑफ Z इज 2 plus 3I. So it is again Z. म्हणजेच conjugate of Z bar is Z. तर पहा सेकंड प्रॉपर्टी, let Z is equal to square root of 5 be a purely real number. Then what is conjugate of Z equal to square root of 5 is again square root of 5. कारण इथे इमॅजिनरी पार्टच नाहीये, त्यामुळं या ठिकाणी आपल्याला याचा कॉन्जुगेट हा स्वतःच येणार आहे. सो Z बार इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 5 इटसेल्फ. म्हणजेच Z म्हणजे Z इक्वल टू Z बार असेल तर Z काय असणार आहे? प्युअरली रियल नंबर असणार आहे. इफ Z इक्वल टू Z बार देन Z इज प्युअरली रियल नंबर. थर्ड प्रॉपर्टी, आता प्युअरली रियल नंबर झाला असेल तर आपण पाहिलं, आता प्युअरली इमॅजिनरी नंबर असेल तर Z, इफ let Z is equal to square root of 7I be a purely imaginary number, then what is conjugate of this?
इट इज मायनस स्क्वेअर रूट ऑफ 7i, राईट. सो पहा झेड बार काय येणार आहे, मायनस स्क्वेअर रूट ऑफ 7i आला, पण स्क्वेअर रूट ऑफ 7i म्हणजे झेड आहे, मायनस तसाच ठेवला, स्क्वेअर रूट ऑफ 7i च्या जागी झेड पुटअप केला, म्हणजेच झेड बार इज इक्वल टू मायनस झेड. ओके, दॅट इज झेड इज इक्वल टू मायनस झेड बार असं पण म्हणू शकतो आपण. झेड इक्वल टू झेड बार असेल तर झेड काय असणार आहे, प्युअरली रिअल. तसा झेड इक्वल टू मायनस झेड बार जर असेल तर झेड काय असणार आहे, प्युअरली इमॅजिनरी नंबर. इफ झेड इज इक्वल टू मायनस झेड बार देन झेड इज प्युअरली इमॅजिनरी नंबर, राईट. अशा पद्धतीनं हे कॉन्जुगेट ऑफ झेडच्या प्रॉपर्टीज आपण पाहिल्या. अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर मध्ये पहिला पार्ट होता इक्वॅलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर, सेकंड कॉन्जुगेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर, दोन आपण कन्सेप्ट स्टडी केले. थर्ड जो कन्सेप्ट आहे तो म्हणजे ॲडिशन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर्स. लेट अस सी ॲडिशन अँड सबट्रॅक्शन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स. सो लेट Z1 is equal to a plus ib is the first complex number, Z2 is second complex number, are two complex numbers. Then how to add these two complex number and how to subtract these two complex numbers. So first let us see how to add these two complex numbers. Consider Z1 plus Z2 is equal to a plus ib plus c plus id. दोन्ही ॲडिशन घेतली दोघांची. त्यानंतर आपल्याला ही जेव्हा ॲडिशन करायची आहे तेव्हा रिअल पार्ट जे आहेत, ए हा Z1चा रिअल पार्ट आहे, सी हा Z2चा रिअल पार्ट आहे. रिअल पार्टची आपण ॲडिशन करावी लागेल पहिल्यांदा. सो पहा ए प्लस सी एकत्र घेतलं, हा आय बी आय डी हा जो आहे या दोघांमधून आपल्याला आय कॉमन घेता येतो. इथं पहा आय बी आणि आय डी या दोघांमधून आय कॉमन घेता येतो, म्हणजे बी प्लस डी दीज आर दी इमॅजिनरी पार्ट्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स Z1 and Z2. Okay, so a plus c this is the real part, b plus d is the imaginary part. So this can be written as Z1 plus Z2 is equal to real part of Z1 plus Z2, re of that is real part of Z1 plus Z2 plus b plus d is imaginary part of Z1 plus Z2. So I am that is imaginary part of Z1 plus Z2 into I. अशा पद्धतीनं ॲडिशन जर करायची असेल दोन कॉम्प्लेक्स नंबरच्या रिअल पार्टची ॲडिशन करायची प्लस दोन कॉम्प्लेक्स नंबरच्या इमॅजिनरी पार्टची ॲडिशन करून पुढे आय अशा पद्धतीने लिहिता येतं. लेट अस सी वन एक्झाम्पल फॉर दिस. 2 + 5i + 3 + 4i. या ठिकाणी रिअल पार्ट्स ॲडिशन करूया. रिअल पार्ट्सची 2 + 3 हा फर्स्ट 2 आणि या सेकंड कॉम्प्लेक्स नंबरमध्ये 3 हे दोन्ही रिअल पार्ट्स आहेत. दोघांची ॲडिशन केली 2 + 3 प्लस 5 and 4 आर दी इमॅजिनरी पार्ट्स. सो 5 + 4 ब्रॅकेट कंप्लीट आय. ओके, सो 2 + 3 is 5 plus 5 + 4 is 9i. So this is again a complex number 5 + 9i. Okay, so if we add any two complex numbers we get again a complex number. Now let us consider subtraction of these complex numbers. Z1 minus Z2 is equal to a plus ib the first complex number minus c plus id is the second complex number. So simplify this. इथे जशी ॲडिशन केली आहे तशी इथे सबट्रॅक्शन करावी लागेल. सबट्रॅक्शन जेव्हा आपण करणार आहोत तेव्हा a मायनस सी हे पहा रिअल पार्ट्सची सबट्रॅक्शन केली पहा a मायनस सी प्लस या आय बी आणि आय डी हे जे आहेत आय बी आणि इथे आय डी आहे, पण आय डीला बाहेर जो आहे मायनस साईन आहे. सो मायनस प्लस मायनस होईल, म्हणजेच आय बी मायनस आय डी. तर आय बी मायनस आय डी मधून आय कॉमन घेतला म्हणजे बी मायनस डी येणार आहे. ओके, सो दिस ए मायनस सी इज द रिअल पार्ट ऑफ Z1 minus Z2 and b minus d with the
imaginary part of z1 minus z2. So z1 minus z2 can be written as real part of z1 minus z2. म्हणजेच रियल पार्टची सबट्रॅक्शन करायची प्लस इमॅजिनरी पार्टची सबट्रॅक्शन करायची into I. Okay, consider example for this. These two complex numbers are there. 2 plus 5i, 3 plus 4i. आता इथे या दोघांची सबट्रॅक्शन जर करायची असेल तर 2 आणि 3 हे दोन्ही रियल पार्ट्स आहेत. ओके, 2 minus 3 रियल पार्ट्सची सबट्रॅक्शन केली प्लसला प्लस इमॅजिनरी पार्ट्स पहा. 5 फर्स्ट कॉम्प्लेक्स नंबरचा इमॅजिनरी पार्ट आहे, 4 हा सेकंड कॉम्प्लेक्स नंबरचा इमॅजिनरी पार्ट आहे. तर त्या दोघांची सबट्रॅक्शन म्हणजे 5 minus 4i अशा पद्धतीनं आपल्याला काय मिळेल. 2 minus 3 is -1, 5 minus 4 is 1, so -1 plus I because 1 into I is I. राईट. अशा पद्धतीनं दोन कॉम्प्लेक्स नंबरची ॲडिशन असेल किंवा दोन कॉम्प्लेक्स नंबरची सबट्रॅक्शन असेल हे आपल्याला सोडवता येणार आहे. Now let us see the properties of addition. First property, z1 plus z2 is equal to z2 plus z1. आपल्याला माहिती की 2 plus 3 हे 5 येतं, त्याच पद्धतीनं 3 plus 2 पण 5 येणार आहे. ओके, तर या प्रॉपर्टीला कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी असं म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्रो, ही प्रॉपर्टी जी आहे ती आपण व्हेरीफाय करणार आहोत. सेकंड प्रॉपर्टी पहा, z1 प्लस z2 प्लस z3 ब्रॅकेटमध्ये आहे. इथे ब्रॅकेट घेतलाय. z2 पहिल्यांदा ॲडिशन केली कुणाची, z2 आणि z3 याची ॲडिशन केली आहे. मग ते z1 मध्ये ॲड केलं. z2 आणि z3 ची ॲडिशन केल्यानंतर आपल्याला एक कॉम्प्लेक्स नंबर मिळेल. मग z1 मध्ये तो कॉम्प्लेक्स नंबर जर ॲड केला नंतर जे काही आन्सर येणार आहे त्याच पद्धतीनं z1 आणि z2 ची ॲडिशन अगोदर करायची आणि त्यानंतर त्यामध्ये z3 जर ॲड केला तर तुम्हाला तेच कॉम्प्लेक्स नंबर मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं z1 प्लस इन ब्रॅकेट z2 प्लस z3 इज इक्वल टू z1 प्लस z2 ब्रॅकेट कंप्लीट या फर्स्ट ब्रॅकेटमध्ये प्लस z3 असेल तर याला असोसिएटिव्ह प्रॉपर्टी असं म्हटलेलं आहे. ओके, नाउ लेट अस व्हेरीफाय these two properties. So to verify this, let us take z1 is equal to 2 plus 5i and z2 is equal to 3 plus 4i. दोन कॉम्प्लेक्स नंबर कन्सिडर केलेत. मी प्रत्येक प्रॉपर्टी या ठिकाणी व्हेरीफाय करून दाखवणार आहे तुम्हाला. त्याच्यावरून तुम्हाला एक्सरसाइजमध्ये असलेले एक्झाम्पल सोडवता येतील. z3 हा थर्ड कॉम्प्लेक्स नंबर घेतला आहे कारण z3 ची पण गरज आहे इथे. तो आहे -1 plus 2i. ओके, नाउ फर्स्ट प्रॉपर्टी पहिल्यांदा व्हेरीफाय करूया. फर्स्ट प्रॉपर्टी z1 प्लस z2 दोघांची ॲडिशन करूया. म्हणजे रिअल पार्टची ॲडिशन करायला पाहिजे आणि इमॅजिनरी पार्टची ॲडिशन करायला पाहिजे. सो 2 and 3 are real parts, so 2 plus 3 plus 5 and 4 are imaginary parts, so plus 5 plus 4 bracket complete I. 2 plus 3 it gives 5 and 5 plus 4 is 9 here. Okay, so z1 plus z2 means 5 plus 9i हा कॉम्प्लेक्स नंबर आपल्याला मिळाला. हा झाला LHS फर्स्ट प्रॉपर्टीचा. z2 प्लस z1 पाहूया. 3 प्लस 2 z2 म्हणजे 3 अगोदर आणि 2 नंतर रिअल पार्ट घेतले पहा. सो 3 प्लस 2 रिअल पार्ट्सची ॲडिशन प्लस इमॅजिनरी पार्ट्स 4 प्लस 5 इंटू आय. ओके, अशा पद्धतीनं हे 3 प्लस 2 म्हणजे पुन्हा 5 येणार आहे. 4 प्लस 5 इज 9. सो 5 प्लस 9i 5 प्लस 9i. इथे जर आपण ऑब्झर्व केलं तर हे दोन्ही सेम आहेत, इक्वल आहेत. मग यांचे RHS जर इक्वल असतील तर हे LHS पण इक्वल झाले. सो z1 प्लस z2 इज इक्वल टू z2 प्लस z1. सो दिस कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी व्हेरीफाईड. नेक्स्ट सेकंड प्रॉपर्टी पाहूया. आता पहिल्यांदा आपल्याला z2 प्लस z3 घ्यावं लागेल. ब्रॅकेट सिम्प्लिफाय करून घेऊया पहिला. आता z2 आणि z3 जर ऑब्झर्व केला आपण तर z2 मध्ये रिअल पार्ट 3 आहे, z3 मध्ये रिअल पार्ट -1 आहे. या दोघांची ॲडिशन करायची. सो 3 minus 1 3 प्लस -1 म्हणजेच 3 - 1 इथे लिहिलंय प्लस 4i आणि 2i.
याच्यामध्ये 4 हा इमॅजिनरी पार्ट, 2 हा इमॅजिनरी पार्ट आहे. सो 4 प्लस 2 into I is equal to, so 3 minus 1 is 2 and 4 plus 2 is 6. So 2 plus 6I with the addition. आता आपण LHS मध्ये Z1 plus Z2 plus Z3 आहे. Z1 मध्ये हा Z2 plus Z3 ऍड करूया. तर पहा Z1 कुठे आहे? Z1 इथे आहे. Z1 is equal to 2 plus 5I. Z2 plus Z3 इथे पहा हे Z2 plus Z3 जे आहे 2 plus 6I, याच्यामध्ये इथे 2 Z1 आहे, रिअल पार्ट आहे Z1 चा, आणि इथे पण 2 आहे रिअल पार्ट. सो 2 plus 2 येणार आहे रिअल पार्टची ॲडिशन, आणि इमॅजिनरी पार्ट्स 5 and 6. सो 5 plus 6 into I is equal to 4 plus 11I. ओके, 2 plus 2 is 4, 5 plus 6 is 11I. सो दिस इज LHS. आता आपण Z1 plus Z2 कन्सिडर करूया. इथे वर्क केलेलंच आहे. Z1 plus Z2 is 5 plus 9I ॲज इट इज. हे पहा Z1 plus Z2 is 5 plus 9I इथे सॉल्व्ह केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला Z3 ॲड करायचं आहे. मग Z3 कुठे आहे? -1 plus 2I आहे. मग -1 हा रिअल पार्ट आहे, इथे 5 हा रिअल पार्ट आहे, म्हणजे 5 plus -1. ओके, आता या दोघांची ॲडिशन करायची आपल्याला. सो Z1 plus Z2 प्लस त्याच्यामध्ये Z3 ॲड करा, म्हणजे 5 minus 1. ओके, प्लस 9 plus 2I ॲज इट इज. हे विथ साईन घेतल्यामुळं -1 येतं बरं का इथे. ठीक आहे. सो 5 minus 1 plus 9 plus 2I. 5 minus 1 is 4 and plus 9 plus 2 is 11. So 4 plus 11I. So here again 4 plus 11I and 4 plus 11I both are equal. Therefore Z1 plus Z2 plus Z3 is equal to Z1 plus Z2 plus Z3. या पद्धतीने आपल्याला हे व्हेरीफाय करता येतं. आणखी नेक्स्ट प्रॉपर्टी पाहूया ॲडिशन सबट्रॅक्शनसाठी. थर्ड जी प्रॉपर्टी आहे Z plus 0 is equal to 0 plus Z is equal to Z. म्हणजे Z हा कॉम्प्लेक्स नंबर असेल, त्यामध्ये 0 कॉम्प्लेक्स नंबर हा ॲड केला तर कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी माहिती आहे आपल्याला. Z1 plus Z2 म्हणजे Z2 plus Z1 हे कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी झाली. ठीक आहे, पण याच्या 0 कॉम्प्लेक्स नंबरमध्ये एखादा कॉम्प्लेक्स नंबर ॲड केला किंवा 0 हा कॉम्प्लेक्स नंबर दुसऱ्या कॉम्प्लेक्स नंबरमध्ये ॲड केला तर आपल्याला आन्सर हे तोच कॉम्प्लेक्स नंबर मिळणार आहे. ओके, फोर्थ प्रॉपर्टी जी आहे Z plus Z bar is equal to 2 into real part of Z. This is very important for objectives. And what is Z minus Z bar? So Z minus Z bar is 2 into I. Here I is there. So 2I into imaginary part of Z. Okay, let us verify these properties. So to verify these, let us take Z is equal to 2 plus 5I. So what is conjugate of this? Is 2 minus 5I. Z bar is 2 minus 5I. आता Z plus 0 थर्ड प्रॉपर्टी पहा. Z plus 0. So 2 plus 5I प्लस ही तर कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी आहे, कम्युटेटिव्ह नुसार ही प्रूव्ह होतं, पण इथे Z येतोय हे आपल्याला लिहायचं होतं. तर 2 plus 5I मध्ये जर 0 ॲड केला तर आपल्याला पुन्हा 2 plus 5I मिळतो, म्हणजेच Z मिळणार आहे. ओके, कारण 0 कॅन बी रिटन ॲज 0 plus 0I, 2 plus 0 आणि 5 plus 0 पुन्हा 2 plus 5I येणार आहे. सो इट इज Z अगेन. दिस इज थर्ड प्रॉपर्टी. नाउ फोर्थ प्रॉपर्टी ही कशी व्हेरीफाय करायची तर Z plus Z bar इज इक्वल टू, पहा या दोघांची ॲडिशन करूया. 2 हा रिअल पार्ट आहे, इथे पण 2 हा रिअल पार्ट आहे. 2 plus 2 रिअल पार्टची ॲडिशन केली, 2 plus 2. इमॅजिनरी पार्टची ॲडिशन 5 plus -5 इंटू I. पुढे 2 plus 2 मीन्स 4. 5 प्लस मायनस येतो म्हणजे मायनस होणार आहे. सो 5 minus 5 0. आन्सर येतं 4 plus 0I. 4 plus 0I can be written as only 4. So 4 is nothing but 2 into 2. Now 2 take as it is first 2
and second 2 is nothing but real part of z. z जर ऑब्झर्व केला आपण याच्यातला जो रियल पार्ट आहे तो आहे 2, म्हणून आपण इथे लिहिलं 2 into रियल पार्ट ऑफ z. So we can write it as z plus z bar is nothing but 2 into real part of z. Okay. Fifth property, z minus z bar करूया आता. रियल पार्ट ची सबट्रॅक्शन करा 2 minus 2. इमॅजिनरी पार्ट ची सबट्रॅक्शन 5 minus of minus 5. ओके, दोघांची सबट्रॅक्शन केली पुन्हा. आता पहा I as it is 2 minus 2 0 होतोय. 5 minus minus प्लस होणार आहे. सो 5 plus 5 10 येणार आहे. सो 10i can be written as 2 into 5i. सो 2 into 5i मध्ये 2i as it is ठेवला. 5 जो काही आहे तो इमॅजिनरी पार्ट ऑफ z आहे. therefore 2i into imaginary part of z. therefore z minus z bar is nothing but 2i into imaginary part of z. Again there are two more properties of addition and subtraction. See here, z1 plus z2 याचा कॉन्जुगेट घ्यायचा आहे. तर तो कसा येतो? कॉन्जुगेट ऑफ z1 प्लस कॉन्जुगेट ऑफ z2. ओके, आणि सबट्रॅक्शन साठी इन द सेम वे z1 मायनस z2 चा जर कॉन्जुगेट घ्यायचा असेल तर तो z1 चा कॉन्जुगेट मायनस z2 चा कॉन्जुगेट असं लिहिता येतं आपल्याला. व्हेरीफाय करूया या दोन प्रॉपर्टीज आपण. टू व्हेरीफाय दीज लेट अस टेक z1 is equal to 2 plus 5i, z2 is equal to 3 plus 4i. पुन्हा तेच कॉम्प्लेक्स नंबर घेतलेत आपण मागच्या एक्झाम्पल्स मधलेच. सो z1 plus z2 हा कसा येतो पाहिलाय आपण. 2 plus 3 रियल पार्टची ॲडिशन, 5 plus 4 इमॅजिनरी पार्टची ॲडिशन, 5 plus 9i आलाय. हा झाला z1 plus z2. असंच आपण z1 minus z2 पण फाइंड आउट केलाय. z1 minus z2 इज नथिंग बट 2 minus 3 रियल पार्टची सबट्रॅक्शन, इमॅजिनरी पार्टची सबट्रॅक्शन 5 minus 4 घेतली. सो 2 minus 3 इज -1, 5 minus 4 इज 1, सो -1 plus i. आता आपण यांचे कॉन्जुगेट्स घेऊयात. ओके, पहा z1 plus z2 चा कॉन्जुगेट हा येतो 5 plus 9i चा कॉन्जुगेट. 9 चा साइन चेंज करायचा म्हणजे -9 झाला, 5 minus 9i. त्याच पद्धतीने z1 minus z2 जो आहे त्याचा कॉन्जुगेट काय येईल? -1 plus i चा कॉन्जुगेट, -1 as it is प्लस i जागी इथे -i लिहावं लागेल म्हणजे -1 minus i इज दी कॉन्जुगेट ऑफ z1 minus z2. विद्यार्थी मित्र, आता z1 चा कॉन्जुगेट प्लस z2 चा कॉन्जुगेट. मग या z1 आणि z2 चा कॉन्जुगेट कसा लिहायचा? सो कॉन्जुगेट ऑफ z1 2 plus 5i चा कॉन्जुगेट 2 minus 5i, 3 plus 4i चा कॉन्जुगेट z2 चा 3 minus 4i. Now let us consider z1 bar plus z2 bar. z1 bar plus z2 bar is equal to या दोघांची ॲडिशन करायची म्हणजे यांचे रियल पार्ट ॲड करूया आणि इमॅजिनरी पार्ट्स पण ॲड करूयात. म्हणजे 2 plus 3 प्लस -5 प्लस -4 म्हणजे डायरेक्टली -4 लिहिता येईल. -5 minus 4i. So 2 plus 3 is nothing but 5. -5 minus 4 it gives -9 into i. So see here students, z1 plus z2 bar, z1 plus z2 चा कॉन्जुगेट हा 5 minus 9i आला आणि z1 bar plus z2 bar पण 5 minus 9i आला. म्हणजे हे दोन्ही इक्वल आहेत म्हणून z1 bar plus z2 bar is equal to z1 plus z2 bar आला. सो अशा पद्धतीनं ही फर्स्ट प्रॉपर्टी प्रूव्ह झाली, व्हेरीफाय झाली. ओके, नेक्स्ट सेकंड प्रॉपर्टी साठी आता आपण z1 बार आणि z2 बार यांची सबट्रॅक्शन करूया. z1 बार z2 बार इथे आहेत. 2 आणि 3 हे रियल पार्ट्स आहेत, त्यांची सबट्रॅक्शन केली. प्लस -5 मायनस ऑफ -4 इमॅजिनरी पार्टची पण सबट्रॅक्शन करावी लागेल. -5 मायनस -4, 2 minus 3 is -1. Okay, now -5 minus plus means -5 plus 4 it gives -1. So -1 into i is -i. Therefore answer is -1 minus i. Again we see here z1 minus z2 bar,
this is -1 minus I, and z1 bar minus z2 bar is again -1 minus I. So हे दोन्ही सेम झाले, म्हणजेच z1 minus z2 bar is nothing but z1 bar minus z2 bar. Thus z1 plus z2 bar is equal to z1 bar plus z2 bar, and z1 minus z2 bar is nothing but z1 bar minus z2 bar. These are the properties of addition and subtraction of complex numbers. Now let us see the next concept, that is scalar multiplication. Now what is meaning of scalar? It means scalar is nothing but which has only magnitude not direction. Scalar म्हणजे ज्याला फक्त magnitude आहे. If z is equal to a plus ib is any complex number, k constant किंवा scalar म्हणूया. So आता एखाद्या कॉन्स्टंटनी एखाद्या स्केलरनी या कॉम्प्लेक्स नंबरला मल्टिप्लाय करताना कशा पद्धतीने करायचं हे आपण पाहूया. If z equal to a plus ib is any complex number, k be any scalar that is real number. कॉन्स्टंट म्हणूया, रियल नंबर आहे तो k म्हणजे. मग आता k इंटू z, या z ला k ने मल्टिप्लाय करायचं, म्हणजेच काय करायचं, या a प्लस ib ला k ने मल्टिप्लाय करायचा. तो मल्टिप्लिकेशन करता कशा पद्धतीने करायचा, तर k नी या रियल पार्टला पण मल्टिप्लाय करायचा प्लस i असाच ठेवायचा, आणि k नी पुन्हा या इमॅजिनरी पार्टला b ला मल्टिप्लाय करायचा. म्हणजे आपण kz हा कसा लिहिता येईल, ka प्लस i इंटू kb अशा पद्धतीने लिहिता येईल. फॉर एक्झाम्पल, इफ z इज इक्वल टू 3 प्लस 5i बी एनी कॉम्प्लेक्स नंबर, देन 4z, 4 हा जर स्केलर घेतला तर आपल्याला कशा पद्धतीने लिहिता येईल, 4 इंटू 3 प्लस 5i. ओके, या दोघांचा मल्टिप्लिकेशन आहे. 4 या स्केलरनी या कॉम्प्लेक्स नंबरला मल्टिप्लाय करायचंय, तर कशा पद्धतीने करायचं, तर हे 4 इंटू 3 प्लस 4 इंटू 5 करता येईल इंटू i. ओके, तर यांचा प्रोडक्ट मल्टिप्लिकेशन करा पुन्हा. therefore 4z can be written as 4 into 3 is 12, 4 into 5 is 20i. So 4z is nothing but 12 plus 20i. ओके, अशा पद्धतीने ही मल्टिप्लिकेशन करता येतं. नाउ लेट अस सी वन नोट. इफ k is equal to 0 be a scalar and z is equal to a plus ib, then because आता इथे जर स्केलर जर 0 दिला असेल तर कॉम्प्लेक्स नंबर आणि 0 यांचा मल्टिप्लिकेशन काय येईल, तर पहा 0 इंटू z इज नथिंग बट 0 इंटू a प्लस i इंटू 0 इंटू b, म्हणजे 0 इंटू z इज नथिंग बट 0 प्लस 0i दॅट इज 0. म्हणजे 0 नंबरनी किंवा स्केलरनी कोणत्याही कॉम्प्लेक्स नंबरला जर मल्टिप्लाय केला तर आपल्याला 0 कॉम्प्लेक्स नंबर मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ॲडिशन, सबट्रॅक्शन आणि स्केलर मल्टिप्लिकेशन याच्यावरची काही एक्झाम्पल्स आपण पाहूयात या ठिकाणी. सी फर्स्ट एक्झाम्पल, सिम्प्लिफाय 3 स्क्वेअर रूट ऑफ -4 प्लस 5 स्क्वेअर रूट ऑफ -9 minus 3 square root of -16. Solution. Let us consider the given sum as it is. 3 square root of -4 plus 5 square root of -9 minus 3 square root of -16. आता पहा, याच्यामध्ये आपल्याला -4 -9 -16 हे स्क्वेअर रूट्स मधले टर्म्स आहेत. -4 चा स्क्वेअर रूट जो आहे तो आपल्याला कॅल्क्युलेट करण्यासाठी 4 इंटू -1 स्क्वेअर रूट मध्ये लिहिता येईल. 4 चा स्क्वेअर रूट हा 2 आणि स्क्वेअर रूट ऑफ -1 म्हणजे i लिहिता येईल. इथे 9 चा स्क्वेअर रूट 3, स्क्वेअर रूट ऑफ -1 इज i अगेन 3i, स्क्वेअर रूट ऑफ 16 इज 4 अँड स्क्वेअर रूट ऑफ -1 इज i, सो 4i. अशा पद्धतीने हे लिहिता येईल. सो दिस कॅन बी रिटन ॲज, देअरफॉर वी गेट 3 इंटू 2i plus 5 into 3i minus 3 into 4i. Now 3 into 2 it gives 6i plus 5 into 3 15i minus 3 into 4 minus 12i. Okay, so 6i plus 15i is 21i minus
12i. So 21i minus 12i, it gives 9i. Okay, 21i minus 9i, दोन कॉम्प्लेक्स नंबर आहेत. सबट्रॅक्शन करण्यासाठी त्यांच्या इमॅजिनरी पार्ट्सची इथे सबट्रॅक्शन करूया. 21 minus 12, it gives 9i as it is. Therefore, the solution of given example is 9i. Second example, find values of a and b if a plus 2b plus 2ai is equal to 4 plus 6i. इक्वेलिटी ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर्स आपण पाहिलेले आहेत. त्याच्यावरचं एक एक्झाम्पल आहे. सोल्युशन a plus 2b plus 2ai is equal to 4 plus 6i. आपण इथे जर ऑब्झर्व केलं तर i सोबत मल्टिप्लिकेशनमध्ये 2a आहे. हा 2a LHSला हा जो पार्ट आहे तो इमॅजिनरी पार्ट आहे i सोबत असल्यामुळे, आणि a plus 2b हा जो पार्ट आहे तो रियल पार्ट आहे, आणि RHSला 4 हा रियल पार्ट आहे, 6 हा इमॅजिनरी पार्ट आहे. आपण इक्वेलिटी आहे. टू कॉम्प्लेक्स नंबर्स इक्वल असतात. हे कधी असतात? त्यांचे रियल आणि इमॅजिनरी पार्ट हे इक्वल असतील तर. मग दोन कॉम्प्लेक्स नंबर इक्वल आहेत असं दिलं इथे, म्हणजेच यांचे रियल आणि इमॅजिनरी पार्ट आपण इक्वेट करू शकतो. मग बाय इक्वेलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स a plus 2b is equal to 4 and 2a is equal to 6 अशा पद्धतीने येईल. मग 2a equal to 6 याच्यावरून a is equal to 2 ने डिवाइड करा दोन्ही साईडला, म्हणजे 2 कॅन्सल होईल, a राहील. 6 upon 2 it gives 3 here. सो a ची व्हॅल्यू आली 3. याला इक्वेशन 1 म्हटले आपण. सो सबस्टिट्यूट this a is equal to 3 in this equation. So what we get? Put a equal to 3 in equation 1. So a equal to 3 put up करा. 3 plus 2b is equal to 4 आला. आता b ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. सो 2b is equal to हा 3 आपण LHS ला आहे तो RHS ला घेऊया, म्हणजे 2b is equal to 4 minus 3 येईल. सो 4 minus 3 it gives 1. सो 2b is equal to 1. मग b is equal to काय येणार? 2 ने डिवाइड करूयात. सो b is equal to येणार 1 upon 2, म्हणजे a ची व्हॅल्यू आली 3 आणि b ची व्हॅल्यू आली 1/2. ओके, सो अशा पद्धतीनं a आणि b च्या व्हॅल्यूज आपण काढू शकतो बाय युझिंग इक्वेलिटी ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर्स. ओके, आणखी एक एक्झाम्पल, थर्ड एक्झाम्पल पाहूया. याच पद्धतीचं इक्वेलिटी ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबरवर फाइंड व्हॅल्यूज ऑफ a and b if a plus b into 2 plus I is equal to b plus 1 plus 10 plus 2a bracket complete I. सोल्युशन घेऊया. पहा आता इथे a plus b into 2 plus I आहे. मल्टिप्लिकेशन आहे मध्ये, त्यामुळे अगोदर मल्टिप्लिकेशन करून घ्यायला पाहिजे. a plus b हा स्केलर मल्टिप्लिकेशनच्या फॉर्म मध्ये दिलेला आहे. मग इथे स्केलर a plus b दिलाय, तर याला मल्टिप्लाय करूया या स्केलरने या कॉम्प्लेक्स नंबरला. तर a plus b into 2 means 2a plus 2b. प्लसला प्लस घेतला, a plus b into I is equal to b plus 1. याच्यामध्ये कुठेही कॉम्प्लेक्स नंबर इमॅजिनरी पार्ट नाहीये. b plus 1 तसाच घेतला, सेपरेट रियल पार्ट आहे तो, प्लस 10 plus 2a ब्रॅकेट कंप्लीट I. आता पुन्हा बघा, ऑब्झर्व जर केला आपण तर इथे रियल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट आहे, इथे देखील रियल पार्ट इमॅजिनरी पार्ट, दोन कॉम्प्लेक्स नंबर्स आहेत. दोन कॉम्प्लेक्स नंबर्स हे इक्वल आहेत, म्हणजे त्यांचे रियल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट आपण इक्वेट करू शकतो. सो बाय इक्वेलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स इक्वेट रियल अँड इमॅजिनरी पार्ट्स. सो 2a plus 2b is equal to, इकडे रियल पार्ट आहे b plus 1. 2a plus 2b equal to b plus 1. म्हणजेच याच्यावरून काय येईल? 2a, आता पहा हा b जो आहे तो b LHS ला घेऊया, म्हणजे 2b minus b होणार. 2b minus b म्हणजे b येणार फक्त. सो 2a plus b is equal to, इथे 1 राहिला पहा, 2a plus b equal to 1. कॉल इट एज इक्वेशन नंबर 1. नाउ सेकंड इमॅजिनरी पार्ट इक्वेट करूया.
a प्लस बी इज इक्वल टू 10 प्लस 2a. a प्लस बी इज इक्वल टू 10 प्लस 2a. याच्यावरून सिम्प्लिफाय केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं, हा a प्लस बी पलीकडे न्या म्हणजे RHS ला घ्या. सो 10 LHS ला घ्या. 10 LHS ला घेतला की -10 झाला आणि a आणि b RHS ला घेतले तर a 2a मायनस a म्हणजे a राहिला, b हा -b झाला. ओके, सो -10 इक्वल टू a मायनस b आला. म्हणजेच हे कसं लिहिता येईल, a मायनस b इज इक्वल टू -10 अशा पद्धतीने लिहिता आलं. -10 इक्वल टू a मायनस b और a मायनस b इक्वल टू -10 अशा पद्धतीने लिहिलं. कॉल इट ॲज इक्वेशन नंबर 2. आता इक्वेशन 1 आणि 2 ऑब्झर्व करा. सायमल्टेनियस सोडवावे लागतील a आणि b च्या व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी. तर आपण जेव्हा आपण सायमल्टेनियस सोडवतो तेव्हा ज्या कोइफिशियंटचे व्हॅल्यूज सेम आहेत तिकडे ऑब्झर्व करतो. तर पहा, ॲडिशन करूया b आणि -b या दोन इक्वेशनची ॲडिशन केली तर हा b कॅन्सल होईल. म्हणजे ॲडिंग 1 and 2 वी गेट 2a प्लस a. 2a प्लस a म्हणजे 3a येईल आणि b कॅन्सल होईल. 1 प्लस -10 दोघांची ॲडिशन 1 आणि -10 ची ॲडिशन ही -9 येणार आहे. सो 3a इज इक्वल टू -9. देअरफॉर a इज इक्वल टू -3. 3 ने डिवाइड करा म्हणजे 3 3 चा 9. सो -3 येणार आहे. याची व्हॅल्यू जी -3 आली ती इक्वेशन 1 मध्ये किंवा इक्वेशन 2 मध्ये पुटअप केली तरी चालते. तर आपण इक्वेशन 1 मध्ये पुटअप करूयात. a इज इक्वल टू -3. सो व्हॉट वी गेट, बघा 2a, a मीन्स -3 प्लस b ॲज इट इज इक्वल टू 1. ओके, आता 2 इंटू -3 इज -6. -6 पलीकडे न्या म्हणजे b इज इक्वल टू 1 प्लस 6 या. सो b इज इक्वल टू 1 प्लस 6 gives 7. राइट, सो b इज इक्वल टू 7 आणि a इज इक्वल टू -3 with the required values. Therefore a इक्वल टू -3 and b इज इक्वल टू 7. ओके, अशा पद्धतीनं आजच्या लेक्चरमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण ॲडिशन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स, सबट्रॅक्शन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स हा पार्ट स्टडी केलेला आहे. त्याच्यावरची एक्झाम्पल्स देखील काही पाहिलेली आहेत. थँक्यू.